types of forces. There are 4 fundamental forces in our nature. पहिलं कुठलं आहे? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सेकंड वन इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. थर्ड इज स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स अँड फोर्थ इज वीक न्यूक्लिअर फोर्स. मग आता आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स, पहिलं फंडामेंटल फोर्स आपण बघणार आहोत. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स, त्याची स्टेटमेंट आणि आपल्याला इक्वेशन इथे बघायचं आहे. तर व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स? द फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ टू मासेस and inversely proportional to square of the distance between the two masses. आता इथे बघा, हे आहेत टू मासेस, टू ऑब्जेक्ट आहेत. हे काय टू ऑब्जेक्ट आपण कन्सिडर केले, त्याचे मासेस M1 आणि M2 रिस्पेक्टिवली आपण घेतले आणि हे दोन्ही मासेस सेपरेट केलेले आहेत. तर त्याच्यातलं डिस्टन्स आहे हे आपण कशाने दाखवलं आहे? स्मॉल आरने. तर आता आपली स्टेटमेंट बघा काय म्हणते. एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ टू मासेस. ह्या दोन्ही प्रोडक्टच्या मासेसचं काय करायचं आहे आपल्याला? प्रोडक्ट ऑफ देअर मासेस म्हणजेच काय आला? M1 अँड M2. हा झाला त्यांचा प्रोडक्ट ऑफ टू मासेस. आणि दुसरी स्टेटमेंट काय म्हटलेली आपली? एफ इज द फोर्स इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन देम. आता इथे द स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन देम हा काय इन्व्हर्सली प्रोपोर्शनल म्हटलेला आहे. म्हणजेच काय? एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ देअर मासेस आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन देम. मग आता बघा इथे आपल्याला जे दिलेलं आहे स्टेटमेंटवरून आपण काय करणार आहोत? एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू. आता इथे इक्वेशन दिलेलं आहे पा स्टेटमेंटवरून एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू. तर इथे जी हा काय एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ देअर मासेस अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन देम. तर आपल्याला इथे प्रोपोर्शनॅलिटी जे साईन आहे हे आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? हे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू साईन रिमूव्ह करून इथे इक्वलचं साईन आणण्यासाठी आपल्याला काहीतरी ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, एखादा कॉन्स्टंट आपल्याला घ्यावा लागेल, प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घ्यावा लागेल. तो आपण घेतला जी म्हणजे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. जीला काय म्हटलं जातं? युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. तर आता इथे बघा फोर्स इज इक्वल टू जी प्रोडक्ट ऑफ देअर मासेस. म्हणजे हे आले तुमचे प्रोडक्ट ऑफ देअर मासेस आणि स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन देम. आता ही स्टेटमेंट, आता इथे जीची काहीतरी प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट असल्यामुळे त्याची काहीतरी कॉन्स्टंट व्हॅल्यू असणार आहे. तर ती आता बघा आपण आता इथे आपल्याला यू नो दॅट फोर्स इज इक्वल टू काय? फोर्स मास इंटू ॲक्सिलरेशन. तर आता फोर्सऐवजी आपण काय टाकले इथे व्हॅल्यू? मास इंटू ॲक्सिलरेशन इज इक्वल टू. आता मागच्या इथे आपण काय काढलेलं आहे? जी इज इक्वल टू मागच्या आपलं डेरिवेशन बघा इथे काय आलं आहे आपलं डेरिवेशन? मास फोर्स इज इक्वल टू जी M1 M2 अपॉन R स्क्वेअर. मग आता इथे बघा पुन्हा फोर्सची व्हॅल्यू आपण एफ ऐवजी मास इंटू ॲक्सिलरेशन टाकलं, ही टर्म आली. इट इज नथिंग बट अ वेट. याला काय म्हटलं जातं? वेट. इट इज द कॉमन एक्सप्रेशन फॉर दिस फोर्स. म्हणजेच काय आलं? हे वेट यालाच आपण वेट पण म्हणू शकतो, वेट पण म्हणतो. आता मास इंटू ॲक्सिलरेशन ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज नथिंग बट अ जी. तो आपण कशाने दाखवू शकतो? जीने पण दाखवू शकतो. इट इज नथिंग बट अ जी. म्हणून हे इक्वेशन काय झालं तुमचं? mg इज इक्वल टू जी m इंटू m अपॉन R स्क्वेअर. तर आता बघा इथे हा m गेट कॅन्सल आणि हा m गेट कॅन्सल, स्मॉल m दोन्ही साईडचा कॅन्सल झाला. तर इथे काय उरला तुमचा? फक्त जी. आणि इकडे आले ही टर्म जशीच तशी जी m अपॉन R स्क्वेअर. तर आता इथे बघा जीची व्हॅल्यू काय? इथे आपल्याला ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आपल्याला जीची व्हॅल्यू मिळाली, स्मॉल जीची. तर आपल्याला कॅपिटल जी इथे आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. कॅपिटल जी म्हणजे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. याची व्हॅल्यू काय येते? व्हॅल्यू काय आहे? 6.7 × 10⁻11 न्यूटन मीटर
पर किलोग्रॅम स्क्वेअर. त्याच्यानंतर मास ऑफ द अर्थ. मास ऑफ द अर्थ कशाने दाखवलं आपण? कॅपिटल एमने. त्याची व्हॅल्यू काय आली? 6 × 10⁻²4 किलोग्रॅम. आणि रेडियस ऑफ द अर्थ आपण कशाने दाखवलं? कॅपिटल आरने. तर त्याची व्हॅल्यू आहे 6.4 × 10⁻6 मीटर. आता ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण ह्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करू. सबस्टिट्यूट केल्यानंतर हा आर स्क्वेअरची पण व्हॅल्यू आपण इथे सबस्टिट्यूट केली आणि ह्या सगळी जी आणि एमची पण व्हॅल्यू आपण इथे सबस्टिट्यूट करून घेतली. आता दिलेलं फायनल आपलं आन्सर आहे स्मॉल जीसाठी काय आलं? 9.8 मीटर पर सेकंड. जी इज इक्वल टू 9.8 मीटर पर सेकंड. म्हणजेच काय आलं तुमचं? ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. स्मॉल जी म्हणजेच काय आला तुमचं इथे? ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन. यालाच दुसरं काय म्हणतात? ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी पण म्हणतात. इथपर्यंत झालं. आता इथे हा जो आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आपण एक शॉर्टमध्ये आपण याची रिव्हिजन करून घेऊ. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स कशावर डिपेंड असतो? इट इज ॲट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन टू मासेस. इथे हा कशावर डिपेंड आहे? ॲट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन टू मासेसच्या ॲट्रॅक्टिव्ह फोर्सवर तो डिपेंड आहे. म्हणजे हा फोर्स आपण कसा दाखवतो? फोर्स इज इक्वल टू मास m1 अँड m2 ॲट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन टू मासेस अँड सेपरेटेड डिस्टन्स. आणि त्याचं डिस्टन्स आपण कशाने दाखवतो? आर स्क्वेअरने. सेपरेटेड डिस्टन्स बिटवीन देम, त्या मासेसमधल्या डिस्टन्सचा स्क्वेअर, याच्याने आपण ते दाखवलं आहे. आता त्याचं एक एक्झाम्पल आहे. त्याचं एक्झाम्पल काय? ऑल प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन बिकॉज ऑफ ग्रॅव्हिटेशन. सगळे प्लॅनेट सनभोवती रिव्हॉल्व करतात. तर हे कशामुळे? त्याच्यामध्ये जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याच्यामुळे ते सगळे प्लॅनेट्स हे सनच्या भोवती रिव्हॉल्व करत असतात. तसंच अर्थच्या भोवती मून रिव्हॉल्व करत असतो. तर हे कशामुळे होतं? बिकॉज ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर हा फोर्स आर काय काम करतो याच्यातला? हा जो आर आहे स्मॉल आर, हा काय काम करत असतो? तर विकेस्ट फोर्स क्रिएट करतो. म्हणजेच हा फोर्स ऑब्जेक्टमध्ये जे ॲट्रॅक्शन क्रिएट करत असतो, त्यांच्यातल्या डिस्टन्समुळे काय होतं? दोन्ही ऑब्जेक्टमध्ये काय होतं? ॲट्रॅक्शन्स क्रिएट करत असतो. म्हणजेच हा काय? विकेस्ट फोर्स तिथे क्रिएट करत असतो. म्हणजे इथे काय होतं? मासेसचं डिस्टन्स हे जास्त असल्यामुळे इथे काय होतं? विकेस्ट फोर्स इथे क्रिएट होत असतो. याची रेंज ही डिस्टन्स जास्त, मासेसमधलं डिस्टन्स जास्त असतं त्याच्यामुळे इनफायनाईट रेंज असते. म्हणून हा काय आहे? नेचरमधला विकेस्ट फोर्स आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा सगळ्यात वीक फोर्स आहे. इज दॅट क्लिअर? आता आपण नेक्स्ट बघू. याच्यावरचं आपल्याला एक एक्झाम्पल बघायचं आहे. आता इथे टेक्स्टबुकमध्ये एक एक्झाम्पल, छोटंसं एक एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी. ऑल इंडिव्हिज्युअल बॉडीज also exert gravitational force on each other, but it is too small compared to that by the earth. हे अर्थच्या कंपॅरिझनला हे जे बॉडीचं इंडिव्हिज्युअल ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे हा खूप कमी समजला जातो. आता त्याचं एक्झाम्पल बघा. म्युच्युअल ग्रॅव्हिटेशनल फोर्स एक्झाम्पल आहे याचं. काय ते? इथून एक्झाम्पल स्टार्ट होतं ते बघा. म्युच्युअल ग्रॅव्हिटेशनल फोर्स between two sumo wrestlers, each of mass is 30 kg. प्रत्येक 2 सुमो वेस्लर्स म्हटले आहेत इथे, त्यांचं वेट आहे हे 300 kg. ॲझ्युम द डिस्टन्स बिटवीन देम इज 0.5 मीटर. आता हे सुमो वेस्लर्स तुम्हाला आता माहिती आहे, जे फाईट करतात ते सुमो वेस्लर्स, त्यांचं वेट हे खूप जास्त असतं. तर इथे 2 सुमो वेस्लर्स घेतलेत तर त्यांचं एकाचं वेट आहे 300 किलोग्रॅम. म्हणजे इथे दोघांचं वेट आलं 300 किलोग्रॅम, दोघांचं इथे दिलेलं आहे. आणि त्यांचं डिस्टन्स जे आहे ते दोघांमधलं डिस्टन्स म्हणजे आर, तुमचा स्मॉल आर कशाने दिलेला आहे? तो 0.5 मीटरमध्ये दिलेला आहे. तर आपलं इक्वेशन काय? F इज इक्वल टू m1 m2 अपॉन आर स्क्वेअर आणि इथे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट F इज इक्वल टू. मग आता इथे जीची व्हॅल्यू काय आली तुमची?
6.67 इंटू 10⁻⁻11. इथेच आपण 6.7 इंटू 10⁻⁻11 घेतलं तरी चालणार आहे ही व्हॅल्यू. नंतर आता इथे इंटू M1 अँड M2. M1 आला तुमचा 30 kg आणि M2 आला पुन्हा 30 kg. आता अपॉन डिवाइड बाय पॉईंट आरची व्हॅल्यू, ही आरची आर स्क्वेअर आहे म्हणजेच तो आला आर तुमचा 0.5 स्क्वेअर. मग यांच्या व्हॅल्यूज इथे आपण सबस्टिट्यूट केल्यानंतर येणारं आन्सर काय येतं तुमचं, इज नियर अबाउट 424 इंटू 10⁻⁻5 न्यूटन म्हणजे 24 मायक्रो न्यूटन इतकं त्याचं आन्सर इथे आपण फाइंड आउट केलेलं आहे. 24 मायक्रो न्यूटन म्हणजेच हे अर्थच्या वेटच्या कंपॅरिझनला हे खूप म्हणजे खूपच स्मॉल आहे. म्हणून द फोर्स इज निग्लिजिबली स्मॉल टू कम्पेअर टू द वेट ऑफ each sumo wrestlers is equal to 300 is nearly equal to 3000 न्यूटन. इथपर्यंत समजलं. म्हणजेच काय, हे सुमो वेस्लरचं वेट हे अर्थच्या कंपॅरिझनला अगदी निग्लिजिबल आहे. आपण आता पुढचं स्टार्ट करू. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. व्हॉट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स? द फोर्स acting between electrically charged particle is called electromagnetic force. Electromagnetic. What is mean by electromagnetic? आता बघा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक म्हणजे इलेक्ट्रो आणि मॅग्नेटिक याने दोन्ही मिळून बनलेला फोर्स म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. तर इथे जेव्हा चार्ज, आता हा फोर्स ॲक्टिंग बिटवीन इलेक्ट्रिकली चार्ज पार्टिकल्स, कशावर ॲक्ट होतो हा, इलेक्ट्रिकली चार्ज पार्टिकल्सवर. आता इथे जेव्हा हे चार्ज हे रेस्टमध्ये असतात त्यावेळी त्याच्यावर इलेक्ट्रो फोर्स ॲक्ट होत असतो, इलेक्ट्रिक फोर्स हा ॲक्ट होत असतो. आणि जेव्हा हे चार्ज मोशनमध्ये असतात त्यावेळी त्यांच्यावर मॅग्नेटिक फोर्स हा ॲक्ट होत असतो. म्हणून हा इलेक्ट्रिकली चार्ज पार्टिकल्सवर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा होत असतो. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्समध्ये काय होतं, चार्ज हा जेव्हा मोशनमध्ये असतो तेव्हा त्याच्या सराउंडिंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते. म्हणजे चार्ज कशात आहे, तुमचा चार्ज हा मोशनमध्ये असतो त्यावेळी काय होतं, मॅग्नेटिक फील्ड त्याच्या सराउंडिंगला क्रिएट होत असते. त्यावेळी जर एखादा अदर चार्ज त्या फील्डमध्ये आला तर त्याच्यावर पण तो मॅग्नेटिक फोर्स हा एक्झर्ट होत असतो. म्हणजेच काय, मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्ड हा आर इक्वल इंटर रिलेटेड. म्हणजेच ह्या मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्डचा परस्पर संबंध इथे येत असतो. दस फोर्स एक्झर्ट बिटवीन चार्ज इन मोशन इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. फोर्स विच होल्ड ॲटम्स अँड मॉलिक्युल्स of the particle together is also electromagnetic force. तर आता याची आपण समरी बघू. आता इथे पहिलं काय म्हटलं, इथे हा फोर्स एक तर ॲट्रॅक्टिव्ह असतो किंवा रिपल्सिव्ह असतो. द फोर्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स इज ॲट्रॅक्टिव्ह ऑर रिपल्सिव्ह. एक तर तो ॲट्रॅक्टिव्ह असणार आहे नाहीतर रिपल्सिव्ह असणार आहे. आता हे कसं तुम्हाला माहिती, सेम पार्टिकल्समध्ये म्हणजे पॉझिटिव्ह म्हणा किंवा निगेटिव्ह मध्ये याच्यामध्ये काय होतं, रिपल्शन होतं. त्यावेळी काय होतं, रिपल्सिव्ह फोर्स तिथे क्रिएट होतो. आणि अपोजिट चार्जेसमध्ये म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणजेच प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनमध्ये काय होतं, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन्समध्ये काय होतं, ॲट्रॅक्टिव्ह फोर्स तिथे क्रिएट होत असतो. आता हे कशात होतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा आपण बघितलं इलेक्ट्रिकली चार्ज पार्टिकल्समध्ये होत असतो. आता याचे एक्झाम्पल आहे फ्रिक्शनल फोर्स, कोलिजन फोर्स, इलास्टिक फोर्स, विस्कोसिटी, सरफेस टेन्शन ऑन स्प्रिंग, नॉर्मल रिॲक्शन. आता नॉर्मल रिॲक्शन हे पण एक एक्झाम्पल आहे. जेव्हा आपण एका टेबलवर एखादं बुक ठेवलं तर यावेळी हा टेबल याच्यावर एक फोर्स अप्लाय करत असतो. या फोर्समुळे तो काय त्या बुकवर जो फोर्स अप्लाय होत असतो त्याला काय म्हणतात, नॉर्मल रिॲक्शन. आता फ्रिक्शनल फोर्स, जेव्हा एखादं व्हेरिकल रोडवर
मोशनमध्ये असेल त्यावेळी त्या व्हेरिकलच्या व्हीलचं आणि रोडचं काय होत असतं, तिथे फ्रिक्शनल फोर्स. इट इज ऑल्सो इज द एक्झाम्पल ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. हे आपल्या डेली लाईफमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सचे आपल्याला भरपूर एक्झाम्पल बघायला मिळतात. हे सगळे एक्झाम्पल आपण डेली लाईफमध्ये ऑब्झर्व करत असतोच. तर काही वेळा डेमॉन्स्ट्रेशन येतो आणि ऑब्जेक्टमध्ये त्यामुळे रिझल्टिंग फोर्स हा रिॲक्शन फोर्समध्ये कन्वर्ट होत असतो. आता पुढचा आपण पॉईंट बघू. हे काय, ग्रेटर दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा विकेस्ट फोर्स म्हटला जातो. त्याच्यापेक्षा त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सपेक्षा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा थोडा स्ट्रॉंग असतो, म्हणून इट इज ग्रेटर दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता नेक्स्ट स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स आपण आता बघणार आहोत. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स. स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स, this is the strongest force that binds the nucleus together inside the This is strongest force that binds the nucleons together inside the nucleus. याच्यामध्ये काय होतं, जे न्यूक्लियॉन्स आहेत हे एकत्र बांधून बाइंड करून ठेवतं न्यूक्लियसमध्ये. हे आपल्याला माहितीच. हे काय, न्यूक्लिअर फोर्स हा असतो. यात काय होतं, न्यूक्लियॉन्सला एकत्र बाइंड करून ठेवतो न्यूक्लियसमध्ये. इट इज स्ट्रॉंगेस्ट फोर्स इन अवर नेचर. हे सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट फोर्स आहे आपल्या नेचरमधलं. इट्स शॉर्ट रेंज इज लेस दॅन 10⁻⁻14 मीटर. म्हणजेच स्ट्रॉंगेस्ट फोर्स इन नेचर. हा काय, स्ट्रॉंगेस्ट फोर्स इन नेचर आहे. आता इथे बघा, हे सगळे न्यूक्लियॉन्स जे आहेत ते एकत्र बाइंड करून इथे न्यूक्लियसमध्ये ठेवलेले आहे. इट इज द एक्झाम्पल ऑफ स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स. शॉर्ट रेंजमुळे हा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट फोर्स हा नेचरमध्ये म्हटला जातो. तर याच्यात it does not depends on charge on protons and nucleons, and it is about 100 times greater than electromagnetic force. हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सच्या कंपॅरिझनला 100 टाइम्स ग्रेटर म्हटला जातो. आणि याची शॉर्ट रेंज जी आहे लेस दॅन 10⁻⁻14 मीटर. त्याच्यामुळे हा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट फोर्स नेचरमधला कन्सिडर केला जातो. हे झालं त्याचं एक्झाम्पल. आता आपण पुढे वीक न्यूक्लिअर फोर्सला स्टार्ट करू. व्हॉट इज वीक न्यूक्लिअर फोर्स? This is interaction between subatomic particles that is responsible for radioactive decay of atoms in particular beta emission. आता इथे बघा, वीक न्यूक्लिअर फोर्समध्ये काय होतं, कोणत्याही एलिमेंटमध्ये न्यूक्लियॉन्स मोर दॅन 83 प्रोटॉन्स झाले तर त्यावेळी काय होतं, तिथे तो न्यूक्लियस काय होतं, हेवी होतो. आणि तो हेवी झाल्यामुळे तिथे रेडिएशन क्रिएट होतात. म्हणजेच काय होतं, तिथे बीटा इमिशन्स, तिथे डिके ऑफ मेनी अनस्टेबल न्यूक्लियॉन्स होतात. म्हणजेच की तिथे काय होतं, दॅट इज बीटा इमिशन. याच्यात कन्व्हर्शन ऑफ द वन पार्टिकल इनटू अनदर पार्टिकल ड्यू टू एक्सचेंज इन क्वार्क. हे आपण केमिस्ट्रीमध्ये बघितलंच असेल. तर सनचं गॅस फ्युजन याच्यामुळेच होतं. हे काय, त्याचं एक एक्झाम्पल आहे. आणि याच्यात आता इथे बघा, अट्रॅक्टिव्ह अँड रिपल्सिव्ह फोर्स इन नेचर आहे. आणि हा स्ट्रॉंगेस्ट दॅन ग्रॅव्हिटेशनल फोर्स, हा ग्रॅव्हिटेशनल फोर्सपेक्षा स्ट्रॉंग आहे. पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आणि स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सपेक्षा हा वीक आहे. म्हणजेच इथे ग्रॅव्हिटेशनल फोर्सपेक्षा तो स्ट्रॉंग आहे आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आणि स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्सपेक्षा हा वीक आहे. तर त्याचं एक्झाम्पल आहे, हे इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे एक्झाम्पलमध्ये बघा, हे जे न्यूक्लियॉन्स आहेत, या न्यूक्लियॉन्स हेवी झाल्यामुळे
तिथे काय होतं, डिके ऑफ मेनी अनस्टेबल न्यूक्लियॉन्स, इथे हे बीटा इमिशन्स इथे दाखवलेले. पुढचा आपला टॉपिक, इथे आपले 4 फंडामेंटल फोर्सेस संपलेले आहेत. आता आपण नेक्स्ट टॉपिक स्टार्ट करू, कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. आता या नावावरूनच तुम्हाला लक्षात येईल कॉन्टॅक्ट आणि नॉन कॉन्टॅक्ट म्हणजेच काय. इथे 2 ऑब्जेक्टचं फिजिकली कॉन्टॅक्ट आला त्यावेळी तिथे काय होतं, कॉन्टॅक्ट फोर्स, त्याला काय म्हटलं जातं, कॉन्टॅक्ट फोर्स. आणि जिथे 2 ऑब्जेक्टमध्ये हा कॉन्टॅक्ट फिजिकली कॉन्टॅक्ट येत नाही त्याला काय म्हटलं जातं, नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. आता इथे बघा, फोर्सेस रिझल्टिंग ओनली ड्यू टू कॉन्टॅक्ट आर कॉल्ड कॉन्टॅक्ट फोर्सेस. म्हणजेच फिजिकल कॉन्टॅक्ट 2 ऑब्जेक्टमध्ये जेव्हा फिजिकल कॉन्टॅक्ट येतो त्यावेळी त्या फोर्सला काय होतं, कॉन्टॅक्ट फोर्स असं म्हणतात. फ्रिक्शनल फोर्स. आता फ्रिक्शनल फोर्समध्ये बघा, कुठलीही वस्तू जमिनीवर जेव्हा आपण एक बॉल घेतला, तो जमिनीवर जेव्हा आपण मूव्ह केला तर त्यावेळी तो काही वेळाने जमीन आणि बॉल यांच्यामध्ये काय होतं, फ्रिक्शनल फोर्स क्रिएट होऊन ठराविक वेळाने तो थांबतो. म्हणजे इथेच बॉल आणि जमीन यांच्यात काय होतं, फ्रिक्शनल फोर्स तिथे क्रिएट होतो. म्हणजे इथे बॉल आणि जमीन यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आला आणि तिथे फ्रिक्शनल फोर्स क्रिएट झाला. तो दोन्ही ऑब्जेक्टचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट म्हणजे डायरेक्ट फिजिकली कॉन्टॅक्ट आला, म्हणून या फोर्सेसला, या फ्रिक्शनल फोर्सला इथे काय म्हटलं जातं, कॉन्टॅक्ट फोर्स म्हटलं जातं. तसंच नॉर्मल रिॲक्शन आहे आणि कोलिजन. आता 2 ऑब्जेक्टचं जेव्हा कोलिजन होतं त्यावेळी ते दोन्ही ऑब्जेक्ट एकमेकांवर आदळले जातात, म्हणजेच ते दोन्ही फिजिकली कॉन्टॅक्टमध्ये आले, म्हणजेच हा एक कोलिजनचा हा सुद्धा एक कॉन्टॅक्ट फोर्समध्ये काउंट केला जातो. आता नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. आता एक एक्झाम्पल घेतलं, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता अर्थभोवती मून रोटेट करतो, मूनचं रिव्हॉल्युशन होत असतं, त्यावेळी अर्थचा आणि मूनचा याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट येतो का, हे डायरेक्ट एकमेकांशी फिजिकली कॉन्टॅक्टमध्ये येतात का, तर नाही. तर तिथे हा काय, ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा काय आला तुमचा, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. म्हणजे मूनचा आणि अर्थचा हा डायरेक्ट कॉन्टॅक्ट एकमेकांशी फिजिकली कॉन्टॅक्ट आला नाही, तर ते ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हे एक एक्झाम्पल झालं. मॅग्नेटोस्टॅटिक फोर्स. एक मॅग्नेट घेतला आपण आणि त्याच्या आजूबाजूला जेव्हा आपण काही लोखंडी वस्तू, खिळे हे टाकले आणि मॅग्नेट आपण थोड्या अंतरावर ठेवलं, तरी मॅग्नेट हे काय करतं, त्या खिळ्यांना ॲट्रॅक्ट करून घेतं त्याच्या जवळ. म्हणजेच इथे त्या खिळ्यांचा आणि मॅग्नेटचा आपण थोड्या अंतरावर ठेवलं म्हणजे हा डायरेक्ट फिजिकली कॉन्टॅक्ट तिथे त्यांचा आला नाही, पण त्याच्या मॅग्नेटिक फोर्समुळे तो लांब थोड्या ठराविक अंतरावर ठेवलेल्या खिळ्यांना ॲट्रॅक्ट करून घेतो. म्हणजे हे कशात आलं, नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेसमध्ये हे एक एक्झाम्पल आलं. आता पुढचा आपला टॉपिक आहे रियल अँड सुडो फोर्सेस. रियल म्हणजे ॲक्च्युअल फोर्स आणि सुडो म्हणजे आभासी फोर्स, याला काय म्हणतो आपण, आभासी फोर्स. तर आता रियल फोर्समध्ये व्हॉट इज रियल फोर्स, अ फोर्स विच ओरिजिनेट फ्रॉम फंडामेंटल फोर्सेस ड्यू टू इंट्रॅक्शन बिटवीन ऑब्जेक्ट्स इज रियल फोर्स. आता इथे पहा, हा फोर्स कुठला म्हटला आहे, ओरिजिनल फोर्स म्हटला गेला आहे. ओरिजिनल फोर्स फ्रॉम फंडामेंटल फोर्सेस. आता आपण शिकलो की फंडामेंटल फोर्सेस कोणकोणते आहेत, तर 4 फंडामेंटल फोर्सेस आपल्या नेचरमध्ये आहेत. कुठला, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, वीक न्यूक्लिअर फोर्स अँड स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स. हे 4 फंडामेंटल फोर्सेस आहेत. तर रियल फोर्समध्ये या 4ही फोर्सेस ज्या ऑब्जेक्टवर ॲक्ट होत असतील किंवा ज्या एक्झाम्पलवर ह्या 4ही फोर्सेसमध्ये जे एक्झाम्पल येत असेल तर ते कशात येतं, रियल फोर्समध्ये येतं. आता एक आपण घेऊ, मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ. आता अर्थ आणि मून यांच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल कुठला फंडामेंटल फोर्स याच्यात येतो, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा 4ही फंडामेंटल फोर्सेसपैकी. आता बघा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स
हा ह्या मून आणि अर्थच्या रिव्हॉल्युशनमधलं जो फोर्स आहे तो कुठला होतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा एक फंडामेंटल, चारी फोर्सपैकी एक फंडामेंटल फोर्स आहे. म्हणजेच हे एक्झाम्पल कशात कन्सिडर केलं जातं, रिअल फोर्समध्ये. आता एखादी सेकंड बघू याच्यात, सुडो फोर्स. तर सुडो फोर्समध्ये बघा, द फोर्स विच डज नॉट ओरिजिनेट फ्रॉम एनी फंडामेंटल फोर्सेस कॉल्ड सुडो फोर्स. त्यालाच काय म्हणतं, फिक्टेशियन फोर्स पण म्हटलं जातं. आणि इमॅजिनरी फोर्स पण म्हटलं जातं. फिक्टेशियन इथे आहे राहिला. द फोर्स विच डज नॉट ओरिजिनेट फ्रॉम एनी फंडामेंटल फोर्स. तर इथे काय म्हटलं आहे, असा फोर्स की तो फंडामेंटल फोर्समधून ओरिजिनेट होत नाही, तर त्याला सुडो फोर्स म्हटलं जातं किंवा फिक्टिशियन फोर्स किंवा इमॅजिनरी फोर्स असं म्हटलं जातं. याचं एक्झाम्पल आहे बस मूव्हिंग विथ ॲक्सिलरेशन. एखाद्या बस ही मूव होत असेल विथ ॲक्सिलरेशन, जेव्हा तिला ब्रेक लावला, मूव विथ ॲक्सिलरेशन त्याचं आहे 50 किलोमीटर पर हवर ती जाते, असं आपण त्याचं ॲक्सिलरेशन कन्सिडर करू. जेव्हा तिला आपण ब्रेक लावू तर त्याचं 50 किलोमीटरवरून काय होतं, त्याचा स्पीड 50वरून 30 झाला. म्हणजेच इथे काय होतं, ॲक्सिलरेशन चेंज होतं, व्हेलॉसिटी त्या बसची चेंज होते. जेव्हा आपण ब्रेक लावतो, ब्रेक लावल्यानंतर आपण जे पॅसेंजर्स किंवा आपण त्या बसमध्ये असतो त्यावेळी आपण एकदम पुढे लोटले जातो. म्हणजेच हे काय, इमॅजिनरी फोर्स इथे ॲप्लाय झाला. इथे चारही फंडामेंटल फोर्सेसपैकी एकही फोर्स इथे ॲप्लाय होत नाही, म्हणून हा इमॅजिनरी फोर्स होतो. आता जेव्हा जेव्हा कर्व रोडवर लेफ्ट साईडला मूव होत असेल त्यावेळी आपण बसमध्ये राईट साईडला लोटले जातो. हा काय, एक सुडो फोर्स, हे एक एक्झाम्पल आहे. आता हे तुम्हाला आपण डिस्टिंग्विश घेऊ, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला चांगलं लक्षात येईल. दोघांचं कंपॅरिझन करून घेऊ, रिअल फोर्स आणि सुडो फोर्सचं, त्याच्यावरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे लक्षात येईल. आता इथे पहा, अ फोर्स विच प्रोड्यूस ड्यू टू द इंट्रॅक्शन बिटवीन द ऑब्जेक्ट इज कॉल्ड रिअल फोर्स. आता ऑब्जेक्टमध्ये इंट्रॅक्शन होतं त्यावेळी तिथे काय, रिअल फोर्स इथे क्रिएट होतो. म्हणजेच तो काय, रिअल फोर्स तिथे होतो. आणि सुडो फोर्समध्ये बघा, अ फोर्स विच इज वन, अ सुडो फोर्स is one which arises due to the acceleration of the observer frame of reference. इथे आपण फ्रेम ऑफ रेफरन्स, इथे काय ॲप्लाय होतो, फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आपण बसचं जे एक्झाम्पल घेतलं, तर बस हा काय, फ्रेम ऑफ रेफरन्स त्या पॅसेंजरसाठी आहे. आणि हे कशावर, ड्यू टू द ॲक्सिलरेशन. सुडो फोर्स हे कशावर डिपेंड असतं, ॲक्सिलरेशन. आणि हे रिअल फोर्स हा इंट्रॅक्शन बिटवीन टू ऑब्जेक्टवर. आता सेकंड बघा, रिअल फोर्स ओबे न्यूटन्स लॉ ऑफ मोशन, आणि सुडो फोर्स हा न्यूटन्स लॉ ऑफ मोशन हा ओबे करत नाही. हे त्याचं दुसरं डिस्टिंग्विश आहे. थर्ड पॉईंट आहे, रिअल फोर्स आर वन ऑफ द 4 फंडामेंटल फोर्सेस. आता चारही फंडामेंटल फोर्सेसपैकी कुठलाही एक फोर्स हा तिथे आला म्हणजेच तो काय होतो, रिअल फोर्स तिथे येतो. आणि सुडो फोर्स हा एकही फंडामेंटल फोर्स तिथे त्याच्यावर येत नाही, म्हणजे एकही फंडामेंटल फोर्स तिथे ॲप्लाय होत नाही, तो काय होतो, सुडो फोर्स. आता त्याचं एक्झाम्पल इथे दिलेलं आहे, द अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन इन सर्क्युलर पाथ.
ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द सन अँड अर्थ. आता इथे पण हे ग्रॅव्हिटेशनल फोर्स फंडामेंटल फोर्सेसपैकी एक फोर्स इथे आला, म्हणजे हा काय आला, रिअल फोर्स आला. आता सेकंड, बस इज मूव्हिंग विथ ॲक्सिलरेशन ऑन द स्ट्रेट रोड इज फॉरवर्ड डायरेक्शन. जेव्हा बस ही ॲक्सिलरेशन विथ मूव्हिंग विथ ॲक्सिलरेशन असेल आणि ती फॉरवर्ड डायरेक्शनला जेव्हा जात असेल, त्यावेळी अचानक तिथे ब्रेक लावल्यावर आपण काय होतो, पुढे लोटलं जातो. हे सुडो फोर्सचं एक एक्झाम्पल झालं. तसंच आपण कर्व रोडचं पण घेतलं. आता पुढचा आपला टॉपिक आहे, इथे तुम्हाला रिअल फोर्स आणि सुडो फोर्स समजलं असेल. आता आपण पुढचा पॉईंट स्टार्ट करूया.